आम्ही सारे खवैयेमध्ये मी राणी गोंडाजी तुमचं स्वागत करते. निसर्ग सौंदर्याची जिथे मुक्त उधळण झालेली आहे अशा गोव्यामध्ये आपण आलो आहोत. गोव्याचा निळाशार समुद्र, सोबतीला चमचमीत मत्स्याहार आणि बरोबर काजू आणि फेणी. गोवा म्हटलं की आठवते चवथ आणि गोवा म्हटलं की आठवतो कार्निवल. गोव्याचं सगळं आयुष्यच ओर्रात. गोवेकराचो हे पारंपरिक घरगुती आणि कोकणी रूप घेऊन येतात कल्चर करीसून. तर आज आपण जातोय डिचोलीमध्ये लामगाव इथं. डिचोलीला आम्ही एका अगदी इतिहासकालीन अशा वाड्यामध्ये आलेलो आहोत आणि मला वाटतं 600 वर्ष जुना हा वाडा. विश्वासराव देसाई ना बरोबर ना? येस. आणि या विश्वासराव सरदेसाईंच्या सुनबाई दुर्गा आणि ही घरची लाडकी लेक, हिचं नाव आहे मृण्मयी ना. मृण्मयी विश्वासराव सरदेसाई. एवढं जबरदस्त नाव कसं काय हो? म्हणजे काय इतिहास आहे त्याच्यामध्ये? इतिहास असा आहे, आमचं खरं आडनाव देसाई आहे हां, पण विश्वासराव सरदेसाई हे नाव आम्हाला लावावं का लागतं कारण ही आमच्या घराण्याला पदवी किंवा किताब म्हणाल तो मिळालेला आहे, म्हणून हे विश्वासराव सरदेसाई आता आमचं पूर्ण नाव झालेलं आहे आडनाव. मानाचा किताब आणि त्यामुळे तो मिरवलाच पाहिजे नाही का? ओके. आणि बाकी तुम्ही मूळच्या मुंबईच्या? मी मुंबईत, माझा जन्म शिक्षण सगळं मुंबईत. कुठे मुंबईत? अगदी हार्ट ऑफ द सिटी म्हणतात तसं, चौपाटीजवळ ऑपेरा हाऊस. अरे वा, म्हणजे समुद्र सुटला नाही? नाही. चौपाटीनंतर डायरेक्ट इकडे डिचोलीला आले, म्हणजे गोव्यात आले. आणि गोवा म्हणजे सगळीकडे चारही बाजूंनी आणि मध्ये आजूला बाजूला सगळीकडे सगळीकडे समुद्र न. तर किती वर्ष झाली लग्नाला गोव्यात? लग्नाला माझ्या 13 वर्ष पूर्ण. 13 वर्ष. आपण, मी पण गोव्याचीच सून आहे तर आपण दोघी आता सासूरवाशिणी, गोव्याच्या गप्पा मारूया. आणि काय काय करतात ते मला सांगा गप्पा मारताना. घरात मी आता गृहिणीच आहे हां, पण माझा त्या मुलांमध्ये त्यांना शिकवण्यात थोडं आमचं बागायती आहे, ॲग्रिकल्चर बघतो आम्ही. काय म्हणजे त्याच्यामध्ये पोपळी वगैरे, सुपारी वगैरे, सुपारी आहे, मिरी आहे. मग त्याच्यात फुल टाईम जॉब आहे हा ना? घरचा व्यवसाय आहे आणि एक छोटस बाळ आहे त्यांना भरपूर मस्तीखोर, अगदी तेवढंच आहे 6 महिन्याचं जेमतेम. नाव काय तिचं? मैत्रेयी. मैत्रेयी. आणि मृण्मयी इतकं सुंदर सांभाळते, तिला खरंच खूप सुंदर सांभाळते प्रेमानी अगदी. आणि मृण्मयी कितवीत आहे? मी चौथीत आहे. चौथीत? अरे वा, पण ती इतकी ताई, खरंच तुम्ही इतक्या लकी आहात की तू किती छान सगळं गोड सांभाळते. तुला काय काय आवडतं खेळायला, काय करायला आवडतं? मला ड्रॉइंग खूप आवडतं. ड्रॉइंग आवडतं. आणि आजीच्या मागे लुडबुड पण करायला आवडते न, कारण आम्हाला माहिती आहे ती शाळेतनं आली की डायरेक्ट त्यांचा एक तर मला वाटतं किती किती हजार चौरस आहे हे बरंच आहे ना, माहीत नाही त्यांना पण माहिती नाही त्यांचं घर केवढं आहे. 600 वर्ष झाली ना तुमच्या वाड्याला? 600 वर्ष जुना आहे हा. म्हणजे गोव्यात जी जुनी घरं आहेत ज्यांची नावं घेतली जातात त्यातलं आमचं एक घर आहे. आणि ही पण एक्सपर्ट कुक आहे म्हणे ना? हो हो ना, अगदी खूपच आवड आहे. सगळा वेळ तिला शिकायचं असतं काही ना काही, काही ना काही करायचं. आजी जेव्हा जेवण करते तेव्हा अगदी बारकाईने बघत असते काय घातलंय, केवढं घातलंय, क्या बात आहे, लक्ष असतं. क्या बात आहे. मग आता आपण दोघींकडनं शिकून घेऊया आणि ब्रेक नंतर आपण दोघींकडनं शिकणारच आहोत. तर सुरुवात कोण करत आहे? सुरुवात मी करू. तुम्ही करताय, काय शिकवणार आहात? मी आज कणग्या, म्हणजे आपण ज्याला मराठीत रताळी म्हणतो हां, त्या कणग्यांच्या नेवऱ्या करणार आहे. नेवऱ्या म्हणजे करंजा. वा, चला गोडाने सुरुवात होते. आणि आमची ठक्कूबाई काय शिकवणार आहे? मी आज तिसऱ्यांचं सळसळीत करणार आहे. हां, तिसऱ्यांचं सळसळीत मी आवडत असेल ना? हो हो. नॉनव्हेज एकदम हार्डकोर नॉनव्हेज जगेल न, मासे शिवाय जेवण जात नाही. त्याशिवाय जेवण कुठल्याच गोवेकराला नॉनव्हेज शिवाय, नॉनव्हेज म्हणजे मटन चिकन नाही, मासे, दोन्ही वेळेला मासे. तर त्यातलाच एक प्रकार तिसऱ्या किंवा शिंपल्या आपण ज्या म्हणतो ते. तर ही एवढीशी चिमुरडी चौथीतली चक्क तिसऱ्या बनवणार आहे आणि सुरुवात वहिनी करत आहेत नेवऱ्यांपासून. आणि आता आपण, तुम्हाला माहिती आहे गोड पदार्थ शिकतोय, तर दुर्गा नाव काय आहे पदार्थाचं? पदार्थाचं नाव आहे कणग्याच्या नेवऱ्या. कणग्याच्या नेवऱ्या? कणग्या म्हणजे आपण रताळी म्हणतो ना? हो, मला वाटलं कणग्या म्हणजे आपण काही
गव्हाच्या कण्या काढतो किंवा भाताच्या कण्या काढतो तसा काही कणग्या प्रकार आहे की काय? रताळ्याला कणग्या म्हणतात, कणगी. कणगी कोकणी शब्द आहे. अच्छा. आणि नेवऱ्या म्हणजे तुम्हाला माहितच असतील. करंजा. करंजा. ओके, तर साहित्य लिहून घ्या. उकडून घेतलेल्या कणग्या म्हणजे रताळी, ओला नारळ खवलेला, किसलेलं गुळ, तूप, वेलची पावडर, कणिक आणि मीठ. साहित्य आपण बघितलं सगळं, आणि आता हा जो लगदा केलेला आहे हा आपण रताळी मी उकडून सालं काढून कुसकरून घेतलेली आहे. जस्ट लगदा आहे तो उकडलेल्या रताळ्याचा. आणि पीठ कसलं हे? आता कणिक घेतलंय. कणिक, साधी कणिक. हो, गव्हाचं पीठ आपलं ते त्यात मिक्स करायचं. मिक्स करायचं म्हणजे त्या पिठात घालायचं ते. हो. पण मग हे सारण असणार आहे का कव्हर असणार? नाही, हे कव्हर आहे. हे कव्हर आहे. आणि सारण आपलं गुळ चुनाचं. अच्छा. म्हणजे आपला जो नेहमीचा गोव्यात कोणत्याही गोड पदार्थात बहुतेक गोड आणि म्हणजे गुळ आणि चून असतो, त्याप्रमाणे ह्यातलं सारण गुळ आणि चुनच असेल. चून म्हणजे ओलं खोबरं. काय माप घेता बहिणी तुम्ही? आता एक किलो जर रताळी घेतली तर साधारण चार वाट्या आपल्याला खोबरं लागेल. आणि खोबरं आणि गुळाचं काय प्रमाण? अर्धा भाग गुळ म्हणजे दोन वाट्या गुळ. म्हणजे चार वाट्या खोबरं असेल तर त्याच्या निम्म गुळ. गुळ आणि ते फक्त गरम करायचं. थोडस तूप लावायचं पातेलेला आणि त्यात थोडं मीठ घालून गुळ आणि चून मिक्स करतोन घ्यायचं गुळ वितळेपर्यंत. बस. कणकाला पण माप आहे. एक किलो जर रताळी असेल तर साधारण एक वाटी कणिक लागतं. अच्छा. म्हणजे ते फक्त बाइंडिंग साठी म्हणून वापरलं जातं, कारण हे थापल्या जातात केळीच्या पानावर लाट्या, तर थापायला सोपं पडावं म्हणून त्यात थोडस म्हणजे थापायला बरं पडतं. आतमध्ये जर रताळ्याचे असे कण उरले तर जरा त्रास होतो, म्हणजे भाजताना फुटायचे. आपण भाजणार हे? हो, शॅलो फ्राय करणार, तुपावर परतून घेणार. मस्त लागेल हे, कारण रताळी उकडलेलीच आहेत ना, त्यामुळे जास्ती वेळही लागत. बरोबर. ठीक आहे, तर हे करून घेऊया मग आपण. आपला चव रेडी आहे, नारळाचं जे सारण आहे ते रेडी आहे, तर भरायची तयारी करूया. सारण आपण नेहमीच करतो, पण तरी आज परत एकदा खास तुम्हाला गोव्याचं सारण कसं असतं ते दाखवतोय. तुपाचा हात लावून घेतला आपण. आधी नारळाचं चव, ओलं खोबरं किसलेलं, आता ह्याच्या निम्मा गुळ ना. हो. हे सगळं मिक्स केलं की आपल्याला सारण रेडी. ते फक्त थोडंसं गरम झालं पाहिजे, गुळ विरघळला पाहिजे. वेलची जायफळाची पावडर, आणि एक चिमटी मीठ. मीठ चवीपुरतं. हे ढवळून एकजीव झालं की सारण रेडी. गोव्याचं खास असं सारण कसं काय होतं ते तुम्ही बघितलंतच. आणि आता सारण रेडी आहे, तर आता हे कणगी कशा करतात नेवऱ्या ते बघूया. पहिले आपण जे पीठ करून घेतलंय त्याचे छोटे असे गोळे करायचे, लिंबापेक्षा जरासे मोठे. आणि इकडे मी केळीचं पान घेतलेलं आहे. हो. जर नसेल तर प्लास्टिक शीट घेतली तरी चालेल, कारण प्रत्येकाच्याच दारी काय केळीचं राहत नसतं. केळीचं बन छान बाग असते केळीची, प्रत्येकाच्या परसदारी. त्यामुळे पटकन जाऊन असं केळीचं पान आणायचं, नैवेद्याला केळीचं पान, नेवऱ्या करायला केळीचं पान. त्यावर आता मी हे आपण जशा भाकऱ्या थापतो किंवा वडे थापतो तशा थापून घ्यायच्या. पण आपण चतुर्थीला जे हे करतो, नैवेद्य करतो, तर तो सुद्धा अशाच प्रकारे केला जातो ना? म्हणजे तांदुळाच्या पिठीचा आपण चव भरून जे करतो, तुम्ही काय म्हणता त्याला, उकडी गोड, हा उकडीचे मोदक करतात तसेच पातोळ्या. पातोळ्या त्या गौरीला केल्या जातात, गौरीला, गणपतीच्या चतुर्थीच्या आदल्या दिवशी. हा. आणि हळदीच्या पानावर त्या थापून असंच चून आतमध्ये भरून त्या बरोबर बंद करून आपला वापरायचं कुकरमध्ये, किंवा जो उकडीचा डबा आपण म्हणतो इडली पात्र त्याच्यात आपण वापरू शकतो. कारण हळदीच्या पानांचा मस्त अरोमा लागतो त्याला. तर आता ह्यानीच भरावी आपण. किती चव सारण, तसं गच्च चव भरून घेऊ. हो. आणि शॅलो फ्राय करायचं हे. हो. ठीक आहे, आपण चव त्याच्यामध्ये आता गच्च भरून घेऊया. आणि आपण नेहमीच्या आपल्या ज्या करंजा भरतो त्याप्रमाणेच भरायचं. तुमचं खूप कौतुक, म्हणजे तुम्ही गोव्यात या घरामध्ये आलात विश्वासराव देसाईंच्या घरी,
त्याच्यानंतर इतकं सगळ्यांच्या कौतुकाला पात्र झालात, अशी काय जादू केलीत तुम्ही? मी जादू आम्हाला आवडेल बघायला, कोण सांगतं त्यांच्याबद्दल ते बघूया ना. ही माझी मोठी सून आहे, ती मुंबईची आहे. इकडे आमच्या घरी लग्न करून आले, तिचं नाव इकडे आम्ही दुर्गा ठेवलं आहे. आणि आमच्या घरातलं जेवण म्हणजे सगळं माशाचंच, घुमण करतात, तळटा चुकं म्हणजे खूप पदार्थ एक माशाचे करतात. ती ती इकडे येऊन शिकली आणि ती सगळं व्यवस्थित आवडीने करते आणि आम्हाला सर्वांना ते खूप आवडतं. हे कौतुक एवढं होतं ना की त्या ह्याच्यामध्ये आमच्या तीन करून झाल्या नेवऱ्या, तर आपण सारण त्याच्यामध्ये गच्च भरून फक्त बंद केलेले आहेत, त्या एवढंच आपण ते केलेलं आहे. आणि आता हे शॅलो फ्राय करायचं ओके, त्याची तयारी करू. नेवऱ्या तयार झालेल्या आहेत आणि त्या शॅलो फ्राय करायच्या आहेत, त्यामुळे त्या भरपेट खाता येणार आहेत आपल्याला. तर आता साजूक तूप आपण घातलेलं आहे तव्यावरती, हे काढताना जरा असं अलगद अलगद एका हाताने उचलून काढल्या तर तुटायचा चान्स. रताळं तसं अगदीच भुसभुशीत असं म्हटल्यावर मी ठेवताना पण सतत तुपाचा हात लावून त्याला ठेवायला लागेल. छान खरपूस करून घ्यायचे ना दोन्ही बाजूनी. ठीक आहे, तर आत्तापर्यंत आम्ही या कणग्यांच्या नेवऱ्या करण्यासाठी काय काय केलं ते नीट लिहून घ्या. या साजूक तुपावरती आम्ही खमंग परतून घेतो. कणग्याच्या नेवऱ्या बनवण्यासाठी लागणारं साहित्य: उकडून घेतलेली रताळी, ओलं खोबरं, किसलेला गूळ, साजूक तूप, वेलची पावडर, गव्हाचं पीठ आणि मीठ. कृती: उकडलेल्या रताळ्यांची सालं काढून ती कुस्करून घ्यावीत. एका बाउलमध्ये ह्या रताळ्यांचा लगदा घेऊन त्यामध्ये गव्हाचं पीठ घालून मिश्रण एकजीव करावं. पॅनमध्ये साजूक तूप गरम करून त्यामध्ये ओलं खोबरं, गूळ, वेलची पावडर आणि मीठ घालून पुरण शिजवून घ्यावं. केळीच्या पानाला साजूक तुपाचा हात लावून त्यावर रताळ्याचं मिश्रण गोल आकारात थापून घ्यावं. त्यावर ओल्या खोबऱ्याचं पुरण घालून करंजी तयार करावी. तव्यावर साजूक तूप गरम करून या कणग्याच्या नेवऱ्या खरपूस भाजून घ्याव्यात.